hello, namaskar, welcome back to my channel and welcome back to my another video. तर काल तुम्ही कांजीवरम प्युअर सिल्कमध्ये फर्स्ट पार्ट बघितला होता, त्यामध्ये जवळजवळ 25 ते 30 कलर बघितलेले. आता यामध्ये 25 कलर्स आहेत अवेलेबल आणि यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 6000 रुपये. फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे. आणि तुम्हाला कोणता कलर आवडतो आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, याचे जवळजवळ 100पेक्षा जास्त कलर्स अवेलेबल आहेत. त्यामुळे 4 पार्टमध्ये मी डिवाईड करून तुमच्यासमोर मी हा व्हिडिओ आणणार आहे. तर हा झाला पार्ट 2. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे G² बुटीकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय बाय.